नमस्कार. क्वीन ऑफ माय हाऊस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. पुरणपोळी असो, मऊ खिचडी भात असो, अगदी उकडीचा मोदक किंवा शिरा, या साऱ्या गोडाच्या पदार्थांची खरी लज्जत वाढते ती साजूक तुपाने. पचायला अगदी हलके आणि मंद सुगंधाचे साजूक तुपाची आज आपण रेसिपी पाहूयात. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. तूप बनवणे अगदी सोपे आहे, पण त्यासाठी पूर्वतयारी करणे आवश्यक आहे. तूप बनवण्यासाठी मी हे दही घेतलेले आहे. आता हे दही आपण एका पातेल्यात 1 चमचा टाकूयात. तुमच्याकडे जर दही नसेल तर तुम्ही ताकही घेऊ शकता. ताकही तुम्ही 1 ते 2 चमचे वापरू शकता. हे दूध मी तापवल्यानंतर 7 ते 8 तास फ्रीजमध्ये ठेवलेले होते. आता यावरची साय काढून आपण या पातेल्यामध्ये टाकणार आहोत. आपला हा साय काढण्याचा पहिलाच दिवस आहे. तूप बनवण्यासाठी दही व दुधावरची साय नियमित काढून हवा बंद पातेल्यात किंवा डब्यामध्ये ठेवा आणि हा डबा नेहमी फ्रीजमध्येच ठेवा, नाहीतर तुमची ही साठवलेली जी साय आहे ती खराब होऊ शकते. आता आपला हा साय काढण्याचा दुसरा दिवस आहे. यावरची साय काढून मी पुन्हा मिक्स करून घेणार आहे आणि हे पातेले पुन्हा झाकून फ्रीजमध्येच ठेवणार आहे. आता हा आपला तिसरा दिवस आहे. या तिसऱ्या दिवशीही मी साय काढून पुन्हा एकत्र करून घेणार आहे आणि पुन्हा हे पातेले फ्रीजमध्ये झाकून ठेवणार आहे. आता परत चौथ्या दिवशीही याच पातेल्यात साय काढून हे मिश्रण एकत्र करून झाकून पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहे. अशा प्रकारे मी बघा 8 ते 10 दिवसाची साय साठवून घेतलेली आहे. हे बघा, एकदा आपण चमच्याने हलवून पाहूयात. आता आपण एक मिक्सरचे भांडे घेऊया. या भांड्यामध्ये आपण 1.25 ते 1.5 ग्लास पाणी टाकून यामध्ये जी साठवलेली साय होती ती साय टाकून घेऊयात. मी नॉर्मल पाणी वापरलेले आहे. आता आपण हे मिक्सरचे भांडे मिक्सरला लावून फिरवून घेऊयात. मिक्सरला फिरवल्यानंतर लोण्याचा घट्ट गोळा वरती येईल. आता मिक्सर बंद करूयात आणि झाकण काढून बघूयात. हे बघा, आपले लोणी कसे वर आलेले आहे. हे बघा, चमच्याने पण पाहूया आपण. चांगला असा लोण्याचा गोळा वर आलेला आहे. आता आपण हे सर्व मिश्रण एका पातेल्यामध्ये ओतूयात. आता पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 ग्लास पाणी ओतणार आहोत. यामध्ये आपण उरलेली जी साय होती ती साय ओतून घेऊयात. आता मिक्सरचे भांडे पुन्हा मिक्सरवर ठेवून फिरवून घेऊयात. हे बघा, पुन्हा लोण्याचा गोळा वरती आलेला आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये ओतून घेऊयात. आता पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्यात साधारण 1 ग्लास पाणी ओतून त्यामध्ये जी डब्यामध्ये आपण साय साठवली होती ती साय आपण त्यामध्ये टाकून घेऊयात. मिक्सरला लावून पुन्हा फिरवून घेऊयात. हे बघा, आपलं लोणीवर आलेलं आहे. आता आपण त्याच पातेल्यात ओतून घेऊयात. आता आपण या पातेल्यामध्ये पाणी टाकून घेऊयात, म्हणजे जी आपली वरची बेरी निघते ती बेरी जास्त निघणार नाही. मी एक मोठे पातेले घेतलेले आहे. जाडबुडाचे पातेले घ्यायचे. यामध्ये आपण या ताकामधील लोणी काढून टाकणार आहोत. लोणी काढायच्या अगोदर आधी हात गरम पाण्यात बुडून लगेच लोणी काढले की लोणी हाताला चिकटत नाही आणि हात तुपकटही होत नाही. त्यामुळे मी अगोदर हात गरम पाण्यात बुडून घेतलेले आहेत, म्हणजे आपल्या हाताला जास्त लोणी चिटकणार नाही.
या लोण्यामध्ये मी आणखीन 2 ग्लास पाणी टाकून हे लोणी मी धुवून काढणार आहे। हे बघा, मी धुवून काढलेले आहे लोणी। आता हे कढवण्यासाठी तयार आहे। आता आपण या लोण्याचे पातेले गॅसवर कढवायला ठेवूयात। हे बघा, मी गॅसवर पातेले ठेवलेले आहे आणि लोणी वितळायला चालू झालेले आहे। तूप करताना नेहमी जाड बुडाचेच पातेले घ्यावे। जर पाव किलो लोणी असेल तर मोठे पातेले घ्यावे आणि गॅस हा मंदच ठेवावा, म्हणजे आपले तूप फसफसून उतू जाणार नाही। हे मिश्रण सुरुवातीला फेसाळ दिसते आणि नंतर दुधाळ दिसते। अधूनमधून मिश्रण हलवत राहायचे, म्हणजे खाली जास्त बेरी राहणार नाही। हे बघा, आता आपला मिश्रण दुधाळ दिसू लागलेला आहे। मधून अधून सारखे हलवत राहा, म्हणजे खाली लागणार नाही। तूप कडत आलं की दाटसर असं तूप दिसतं, म्हणजे याचा अर्थ आपले अर्धे तूप होत आलेले आहे। हे बघा, आपल्या तुपाला कलर पण यायला लागलेला आहे। सारखे ढवळत राहा, म्हणजे आपली बेरी पातेल्याला चिटकणार नाही। हे बघा, आपल्या तुपाचा असा जर आवाज आला तर समजायचे आपले तूप होत आलेले आहे। अर्ध्या मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे। भांड्याच्या उष्णतेमुळे ते आपोआप लालसर होते। तूप खूपच लालसर होत असेल तर पाण्याचा हबका मारावा, म्हणजे तूप तळत नाही, फक्त चर असा आवाज येतो। शेवटी तुपाला असा फेस येतो आणि हा फेस हळूहळू निघून जातो आणि आपले तूप दिसायला लागते। हळूहळू तुपावरचा फेस कमी होत चाललेला आहे। मगाशी फेस खूप जास्त दिसत होता, आता तो कमी झालेला आहे। आता यामध्ये मी 5 ते 6 तुळशीचे पाने टाकत आहे, म्हणजे आपले तूप चांगले रवाळ होईल। बरेच जण तूप कडवताना तुपामध्ये विड्याचे पान टाकतात, कारण पानामध्ये कॅल्शियम असते। ते तुपाच्या कणांना मोठे होण्यास मदत करते आणि तूप रवाळही होते। तुम्ही विड्याचे पानही टाकू शकता। तसेच काही जण तूप कडवताना त्यामध्ये 2-3 लवंगा टाकतात, त्यामुळे तुपाला छान असा सुगंध येतो। हे बघा, पानं चांगली अशी तडतडू लागलेली आहेत आणि आपले तूप रेडी झालेले आहे। तुपावरचा सगळा फेस निघून गेलेला आहे आणि आपले तूप रेडी झालेले आहे। तूप गार झाल्यानंतर स्टीलच्या गाळणीच्या साहाय्याने मी या डब्यामध्ये तूप ओतून घेतलेले आहे। हे बघा, हा आपला 1 किलोचा डबा आहे, तर आपले 10 ते 12 दिवसाच्या लोण्यापासून जवळजवळ अर्धा किलोच्या आसपास तूप तयार झालेले आहे। तुपासाठी कधीही प्लॅस्टिकचा डबा वापरू नये। तूप कधीही काचेच्या बरणीत किंवा डब्यामध्ये ठेवावे। हे बघा, मी अगोदर घरी केलेले तूप आहे। हे अगदी रवाळ आणि दाणेदार झालेले आहे। आपले घरगुती साजूक दाणेदार आणि रवाळ तूप तयार आहे। तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।